गुजरातमध्ये लिफ्ट अपघाताचा एक थरारक व्हिडिओ समोर आलाय। लिफ्टमधून उतरताना अचानक लिफ्ट सुरू झाली। लिफ्टमधील माणूस थोडक्यात बचावलाय। वलसाडच्या एका इमारतीतला हा व्हिडिओ आहे। गुजरातच्या वलसाडमधील लिफ्ट अपघाताचा हा थरारक व्हिडिओ आहे। लिफ्टमधून एक माणूस आता उतरताना दिसतोय आणि त्यानंतर हा माणूस उतरतानाच लिफ्ट अचानक वर जायला लागली। अगदी पॉइंट काही सेकंदांचा किंवा मिली सेकंदांचा जरी फरक पडला असता तर या व्यक्तीच्या जीवावर हे बेतू शकलं असतं, पण सुदैवानं ही व्यक्ती वाचलेली आहे। नाहीतर किती मोठी दुर्घटना इथे घडू शकली असती त्याची कल्पना आपण करू शकतो। लिफ्ट वर जातानाच माणूस कसाबसा माळ्यावर उतरल्याचं दिसतंय आणि या अपघातातून तो थोडक्यात बचावलाय। त्यामुळे काळ आला होता पण वेळ आली नव्हती असंच या घटनेबाबत म्हणावं लागेल। लिफ्टचा दरवाजा उघडलेला असताना लिफ्ट कशी सुरू झाली असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित केला जातोय।